सलामीची जोडी मैदानात निनायवाडी संघाची सामना चालू अंतिम षटकातील अंतिम सामन्यातील पहिल्या षटक आणि पहिल्या षटकातील पहिला चेंडू निनायवाडी संघाला सरपंचवाडी संघाकडून आपला वैयक्तिक पहिल्या संघासाठी पहिल्या षटक घेऊन पंचाच्या डाव्या बाजूने उत्कृष्ट चेंडू पंचाचा इशारा 4 धावा 4 विचार कुठ नाही गेला अंपायर तिकडचा ही लाईन आहे चार नाही झेंडा झेंडा नाही ही लाईन आहे हा मग बॉल इकडनं गेला तू काय बोलू बोलू नको नाही तर बाहेर नाही गेलाय रे इकडनं असं आला तर चौकार आहे. हा मग हे आहे ना हे चौकार आहे हे असेल का चार झेंडा चौक आहे हे सांगितलेलं आहे हे सांगितलं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे लाईन का मारली ठीक आहे हे आहे ना 4 इकडे इकडनं म्हणजे जरी इकडनं गेला तरी 4 ना 4 झेंड्यातून गेला हा इकडनं गेला पण ही लाईन आहे ना तुमचा चेंडू तसा गेला तरी पण आम्ही 4 देणार त्याला हे वारक्या संघाचं खातं 4 ने ओपन होत आहे. एक उत्कृष्ट चेंडू फलंदाज बाद होतोय पहिला धक्का बसतोय पहिला धक्का 4 धावसंख्येवर निनायवाडी संघाला पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट चेंडू फलंदाज चेंडू समजला नाही चेंडू निर्धाव धावसंख्या तिथे 1-4 निनायवाडी संघ पुढचा चेंडू घेऊन नो नो धावसंख्या 1 ने पुढे धावसंख्या पोहोचते 5 वर पुढचा पाय लॉक आहे पूर्ण लॉक आहे पुढचा पाय पुढचा पाय पूर्ण लॉक आहे बरोबर आहे शाबास चप्पल आउट धावसंख्या 5 वर पहिले शेवटचा चेंडू बाकी धावसंख्या 5 वर 2-5 बॉलिंग वंडीमध्ये गेला चेंडू धावसंख्या 6 षटक संपतोय आणि 1 षटक संपत सांगायची धावसंख्या 2-6 निनायवाडी संघ ही पाठी मला अडकत नव्हता आपलं वैयक्तिक पहिला संघासाठी दुसरं षटक घेऊन थोडीशी मिसफील्ड एक छोटी धाव संघाची धावसंख्या 1 ने पुढे धावसंख्या पोहोचते 7 वर धावसंख्या 7 अंतिम सामना चालू निनायवाडी वर्सेस सरपडेवाडी संघ धावसंख्या 7 वर 2-7 निनायवाडी संघ पुढचा चेंडू एक उत्कृष्ट फटका तेवढं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल चेंडू निर्धाव धावसंख्या तिथे 7 वर 2-7 निनायवाडी संघ पुढचा चेंडू घेऊन एक उत्कृष्ट चेंडू फलंदाज चेंडू समजला नाही चेंडू निर्धाव धावसंख्या तिथेच आहे 7 वर तुला कोण काय बोलला नाही बॉलिंग बोलला बॉल तुझ्या याच्या वाटतं धावसंख्या 7 एक छोटी धाव धावसंख्या 8 वर धावसंख्या 8 दुसरं षटक प्रगतीपथावर एक उत्कृष्ट फटका एवढं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण
लास्ट आहे ना. 60% शेवटचा चेंडू बाकी. त्याच्याकडनं किती वाजता गाठीला बॉल बॉल शेवटचा चेंडू वाईट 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 वाईट. पंचांचा निर्णय अंतिम. एक अतिरिक्त धाव. संघाची धाव संख्यामध्ये एकने भर पडते. धाव संख्या पोहोचते 9 वर. धाव संख्या 9 वर. वंटीमध्ये गेला चेंडू. षटक संपताय आणि 2 षटकाच्या समाधानात संघाची धाव संख्या 2 बाद 10. 2 बाद 10. पुढचा चेंडू. उत्कृष्ट चेंडू. मस्त सामना 4 षटकांचा आहे. लक्ष असू द्या. फलंदाज बाद होतोय. तिसरा धक्का बसतोय निनायवाडी संघाला 10 या धावसंख्येवर. आपलं वैयक्तिक वैयक्तिक दुसरं संघासाठी तिसरं षटक घेऊन सरपरेवाडी संघाकडून सिरियसली हो पंचांच्या डाव्या बाजूने पुढचा चेंडू घेऊन आउट. फलंदाज बाद होतोय. चौथा धक्का 10 या धावसंख्येवर. चौथा धक्का निनायवाडी संघाला. एक उत्कृष्ट चेंडू म्हणावं लागेल. चेंडू निर्धाव. 2 चेंडू बाकी. 2 चेंडू बाकी. 2 चेंडू बाकी आहेत. 2 रन होते. फलंदाज बाद. 5वा धक्का. 5 फलंदाज बाद झाले. वाईट. टोटल 2 धावा. संघाची धावसंख्या 2 ने पुढे. धावसंख्या 12 वर. 5 बाद 12 निनायवाडी संघ. पाच बाद 12. षटक संपतंय. आउट. फलंदाज बाद होतोय. 6वा धक्का बसतोय निनायवाडी संघाला. बाकी कोणी बोलायचं नाही. पंच बोलतील. फलंदाज बाद. 6वा धक्का निनायवाडी संघाला. पंच बोलणार. शेवटची जोडी मैदानात निनायवाडी संघाची. धाव संख्या 12. फलंदाज बाद झालाय. आपण कधी बोलायचं नाही त्याला सांग. बोलेंगे कौन सा टन डाल तो ये सब टन डाला ते तो मैं बोले बोलतो डालेगा. आपलं वैयक्तिक पहिलं संघासाठी 14 षटक घेऊन पाठी लावूया काय तीन सरपरेवाडी संघाकडून जाऊ दे चाला सहा. धाव संख्या 12 वर. शेवटची जोडी मैदानात निनायवाडी संघाची. मगाशी आपले अरे इथला पिलर इथे घेतला नव्हता किती एकच ठेवला नव्हता धाव संख्या 12. दोन या धाव संख्या संघाची धाव संख्या पुढे. धाव संख्या 14 वर.
6 बाद 14. नो नो नो. धावसंख्या 1 ने पुढे, धावसंख्या 15 वर. पंच वंडी वंडी मध्ये गेला चेंडू. धावसंख्या 1 ने पुढे, धावसंख्या पोहोचते 16 वर. 6 बाद 16. शेवटची जोडी मैदानात निनायवाडी संघाची. चेंडू निर्धाव. धावसंख्या 16 वर. तिथेच मारणार आहे. नो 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 नो. चेंडू नो आहे. चेंडू नो आहे. पुढचा पाय पूर्ण लॉक आहे. पुढचा पाय पूर्ण लॉक आहे. धावसंख्या 17 वर. एक उत्कृष्ट चेंडू. फलंदाला चेंडू काय समजला. चेंडू निर्धाव. धावसंख्या तिथे. शेवटचे 2 चेंडू बाकी. चेंडू समजला. निर्धाव चेंडू. शेवटचे चेंडू बाकी. धावसंख्या 17 वर. उत्कृष्ट चेंडू. 4 धावा. 4 धावसंख्या समाज. धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या पोहोचते 21 वर. षटक संपतंय. छोट्या धावा संघाचं खातं ओपन होत आहे. धावसंख्या 1 वर. पहिले षटक प्रगती पथावर. वंडी मध्ये गेला चेंडू. धावसंख्या 1 ने पुढे, धावसंख्या पोहोचते 2 वर. धावसंख्या 2 वर. धावसंख्या 2. टोटल 2 धावा. 2 धावसंख्या संघाची. धावसंख्या पुढे, धावसंख्या पोहोचते 4 वर. 4 धावा. खरंच एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षण दर्शन म्हणावं लागेल. एक प्रामाणिकपणा म्हणावं लागेल. खेळाडूवृत्ती म्हणावी लागेल. धावसंख्या 8. अरे बॉल कुठं आहे. धाव बाहेर गेलं तर चालेल ना. आम्ही जाऊ काय. धावसंख्या 8 वर. धावसंख्या 9. पहिलं षटक प्रगती पथावर. धावसंख्या 9 वर. टोटल 2 धावा. धावसंख्या 2 ने पुढे, धावसंख्या पोहोचते 11. वाईट सोडला. असा येऊन मारला काही शॉट येऊन बोल ना.
पहिल्यांदा बोलतोय धावसंख्या 11. वंटीमध्ये गेला चेंडू, षटक संपतंय आणि एक षटक संबंध सांगायची धावसंख्या 12. दहा धावांची आवश्यकता अंतिम सामना जिंकण्यासाठी. एक कोटी धाव संघाची धावसंख्या 1 ने पुढे धावसंख्या पोहोचते 13 वर. बिनबाद 13 सरपरेवाडी संघ. वंडीमध्ये गेला चेंडू, धावसंख्या 1 ने पुढे धावसंख्या 14 वर. जोरदार अपील. आऊट. फलंदाज बाद. पहिला धक्का बसतोय सरपरेवाडी संघाला. धावसंख्या 14 वर. पुढचा चेंडू घेऊन एक जोडी धाव संघाची धावसंख्या 1 ने पुढे धावसंख्या पोहोचते 15 वर. धावसंख्या 15. वन टू गो. धावसंख्या 15 वर. षटक संपतंय. 2 षटक समाधान सांगायची धावसंख्या 16. 6 धावांची आवश्यकता. थोडं 2 धावा. संघाची धावसंख्या 2 ने पुढे धावसंख्या 18 वर. 4 धावांची आवश्यकता अंतिम सामना जिंकण्यासाठी. चेंडू फटका 4 या धावसंख्येने अंतिम सामन्यामध्ये शिक्कामोर्तब केलाय सरपरेवाडी संघानं.